कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. जिल्ह्याच्या दृष्टीने खेळीमेळीच्या वातावरणात जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करावा. जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ज्या योजनांसाठी पैसा येतो 100% खर्च व्हावा या दृष्टीने आम्ही अधिकाऱ्यांचा आढावा घेतला आणि त्यामध्ये निलेश राणे असतील, म्हात्रे, मी आणि पालकमंत्री आम्ही या सगळ्या प्रश्नाचा आढावा घेऊन सगळी कामं मार्गी लागावी आणि वेळेमध्ये पूर्ण व्हावे हे आमचे प्रयत्न आहेत. दादा, ड्रग्सचा विषय प्रामुख्याने वारंवार या बैठकीत समोर येतो. नाही, या मिटिंगला पहिल्यांदाच आम्ही म्हटला आणि त्यामुळे या जिल्ह्यात ड्रग कुठेही सापडणार नाही या प्रकारचे आम्ही हे करू आणि ते पोलिसांना इन्स्ट्रक्शन दिले. दादा, घोडगे सोनवडे कोल्हापूर रस्ता जो रस्ता होतोय त्याला चालना मिळाली आहे. आपण सुद्धा यासाठी पाठपुरावा केला. 150 कोटीचा निधी मंजूर होण्याची शक्यता आहे आणि नवीन अलाइनमेंट झालेलं आहे यामध्ये. जे लागतील त्या रस्त्याला पैसे द्या. पैशाच्या निधीचं काय हे नका, आम्ही आहोत पैसे मिळतील. तुम्ही जरा ते आता कोकणात येणार आहे ना खालून वरपर्यंत काम करायला, ते 2.5 वर्ष मुख्यची जरा आकडेवारी मागवा, नाही तर मी तुम्हाला देईन. किती पैसे सिंधुदुर्गाला दिले मग कळेल काय कोकणाला अधिकार आहे बोलायचा आणि यायचा. मी सगळ्या हॉटेलवाल्यांना सांगितलं कोंबडी, वडे आणि मासे बंद, ज्याविषयी येईल त्या दिवशी. दुसरं काय करत नाही, तेवढंच खायला येतो. दादा, तुमच्या प्रयत्नातून पुन्हा चिठी एकदा ऍक्टिव्ह झालंय. 8 तारीखपासून पुन्हा आता एनडीओ पण येणार, इंडिगो पण येणार, सगळे आता इथे कधीच बंद नाही. विमानं सगळी म्हणजे देशात वेगवेगळ्या ठिकाणी जातील अशा प्रकारचे माझे प्रयत्न आहे. पण लोकांनी प्रवास करावा, त्यासाठी उत्पन्न वाढावं, उद्योगधंदे करावे, हाही प्रयत्न आम्ही करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.